नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभय पवार तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या आजच्या सेशनमध्ये. जो आपला चॅप्टर चालू आहे रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स, त्या चॅप्टरमध्ये आपण मागच्या लेक्चरला जो पॉईंट बघितला तो कुठला होता तर टाइप्स ऑफ एंडोस्पर्म. टाइप्स ऑफ एंडोस्पर्म जो परत एकदा जरासा आपण रिवाइज करूया. टाइप्स ऑफ एंडोस्पर्म. आता जे टाइप्स आपण बघितलं ते कशावर बेसिसवर बघितलं तर पण डिव्हिजनच्या बेसिसवर. सगळ्यात पहिला जो टाइप बघितलेला आपण तो काय बघितलेला फ्री न्यूक्लिअर. आणि मी जे काही शब्द वापरतोय जे काही एक्झाम्पल सांगतो ते व्यवस्थित लक्षात ठेवा. पहिला काय टाइप बघितलेला आपण फ्री न्यूक्लिअर. फ्री न्यूक्लिअर झालेलं त्यानंतर सेकंड टाइप बघितलेला आपण सेल्युलर आणि त्यानंतर महत्त्वाचा कुठला तर हेलोबियल. आता हे जे तिन्ही टाइप आहेत ते कशाच्या बेसिसवर आहेत त्याचं जे डिव्हिजन होत असतं एंडोस्पर्मचं. आता मी आणखीन एकदा जरा रिवाइज करतोय, जरा लक्ष द्या. डबल फर्टिलायझेशन झाल्यावर एम्ब्रियो सॅक मध्ये दोनच गोष्टी शिल्लक राहतात, बाकी सगळ्या डिजनरेट होतात. एक म्हणजे जो आहे तो काय आहे एंडोस्पर्म आणि एक काय आहे तर झायगोट. आता आपण जे पहिला काय बघणार आहे तर एंडोस्पर्म, टाइप्स ऑफ एंडोस्पर्म. आणि त्यामध्ये काय बघा जरा लक्ष द्या. जे फ्री न्यूक्लिअर टाइप आहे, फ्री न्यूक्लिअर टाइप ऑफ एंडोस्पर्म आहे ते कशामध्ये बघितले आपण तर जे कोकोनटचं जे वॉटर असतं त्यालाच काय म्हणतो आपण लिक्विड एंडोस्पर्म. आणि फ्री न्यूक्लिअर मध्ये काय होत असतं तर इनिशियली त्यामध्ये डिव्हिजन होत असतं न्यूक्लिअर डिव्हिजन आणि त्यानंतर सेल वॉल तयार होत असते. लगेच सेल वॉल तयार होत नाही. म्हणजे सुरुवातीला काय सपोज कन्सिडर करूया आपण हा एंडोस्पर्म. एंडोस्पर्म मध्ये काय झालं न्यूक्लियसचं काय झालं असं डिव्हिजन झालं आणि त्यानंतर सेल वॉल होणार आहे. सेल वॉल लगेच होणार नाही, त्यामुळे जरासं कन्फ्युजन असतं काही काही विद्यार्थ्यांच्या मध्ये. व्यवस्थित जरा लक्ष द्या. फ्री न्यूक्लिअर टाइप ऑफ एंडोस्पर्म त्यात काय झाले तर न्यूक्लियसचं पहिला काय झालंय डिवाइड झालेत मल्टिपल. ते काय झाले न्यूक्लिआय तयार झाले आणि त्या न्यूक्लिआय पासून लगेच सेल वॉल तयार होत नाही. युजली आपल्याला काय माहित असतं की एखादी सेल आहे ती डिवाइड होते आणि दोन अशा सेल तयार होतात, डॉटर सेल तयार होतात. पण इथं काय झालंय फक्त न्यूक्लियसचं डिव्हिजन झालंय आणि सगळ्यात शेवटी काय होणार आहे त्याच्या बाजूला सेल वॉल तयार होणार आहे. फ्री न्यूक्लिअर काय बघितलं आपण लिक्विड एंडोस्पर्म. कोकोनट मधला जो असतो पार्ट त्याला काय म्हणायचं लिक्विड एंडोस्पर्म. टाइप व्यवस्थित लक्षात ठेवा. सेकंड जो टाइप बघितलेला आपण तो काय होता सेल्युलर टाइप ऑफ एंडोस्पर्म. त्यामध्ये काय होत असतं न्यूक्लियस डिवाइड झाल्याबरोबर त्याच्या बाजूला लगेच इमिडिएटली काय होत असते सेल वॉल तयार होत असते. त्याला काय म्हटलं आपण तर सेल्युलर टाइप ऑफ एंडोस्पर्म. आणि तो कुठला पार्ट असतो तर जो कोकोनटचा व्हाईट मीटचा जो पार्ट असतो किंवा व्हाईट कर्नल म्हणतात त्याला, तो जो पार्ट असतो जो आपण खात असतो त्याला काय म्हणायचं तो कुठला टाइप आहे एंडोस्पर्मचा सेल्युलर टाइप. मोस्टली जे एंडोस्पर्मचे जे एमसीक्यूचे क्वेश्चन्स आहेत ते कोकोनटवरच आधारलेले असतात. बाकी आपल्या पुस्तकात बरेच एक्झाम्पल आहेत कॉटन वगैरे जे काही मेज वगैरे असतील ते. पण महत्वाचं कोकोनट लक्षात ठेवा. लिक्विड एंडोस्पर्म कुठल्या टाइपचा आहे फ्री न्यूक्लिअर. त्यानंतर जो आपण सेकंड बघितला तो काय होता जो व्हाईट मीटचा जो पार्ट आहे किंवा कर्नलचा तो कुठला असतो सेल्युलर टाइपचा. त्यामुळे दोन्ही पण एक्झाम्पल व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि जो लास्ट टाइप आहे तो काय हेलोबियल टाइपचा. हेलोबियल मध्ये काय होत असतं तर सेल काय होते डिवाइड होते, दोन सेल तयार होतात. एक चलाचल असतं आणि एक काय असतं आपल्याला माहित आहे मायक्रोपाईल. जो चलाचल असतो तो फर्दर डिवाइड होत नाही. डिवाइड कुठला होतं फक्त मायक्रोपाईलचा. आणि यामध्ये आपल्याला काय दिसतं दोन्ही पण प्रकारचे डिव्हिजन दिसून येतात. ते म्हणजे कुठलं सेल्युलर पण नाही फ्री न्यूक्लिअर पण. त्यामुळे ते व्यवस्थित जरा लक्षात ठेवा. चलाचल सेल फर्दर डिवाइड होत नाहीत, मायक्रोपाईलचे काय होतात डिवाइड होतात. आणि ह्याचं कॉमन एक्झाम्पल लक्षात ठेवायचं काय मोनोकॉट. ह्याच्या बाहेरचं तुम्हाला काही क्वेश्चन विचारत नाहीत. व्यवस्थित लक्षात ठेवा. हेलोबियल म्हटलं की काय माहित पाहिजे आपल्याला हा एंडोस्पर्म दिसून येतो कोणामध्ये तर मोनोकॉट मध्ये. आणि कोकोनटच्या बाबतीत काय लक्षात ठेवायचं दोन्ही पण आहे फ्री न्यूक्लिअर आणि सेल्युलर. ते झाल्यावर काही काही एक्सेप्शन सुद्धा आपल्या पुस्तकामध्ये मेन्शन केले आहेत. आपल्या स्टेट बोर्डच्या बुकमध्ये मेन्शन केलं एक मोझाईक टाइप ऑफ एंडोस्पर्म. ते थोडंसं एक्सेप्शन आहे. तसंच आणखीन एक टाइप सांगतोय मी त्याला म्हणायचं काय रुमिनंट एंडोस्पर्म. शब्द काय वापरला बघा मी रुमिनंट एंडोस्पर्म. आणि जो रुमिनंट एंडोस्पर्म आहे रुमिनंट एंडोस्पर्म तो जरा असं बघूया आपण काय आहे तो जो रुमिनंट आहे. पण हे एक्सेप्शन बघतोय आपण. जो रुमिनंट एंडोस्पर्म आहे त्यामध्ये काय होत असतं तर ॲनोनेसी फॅमिली. आता हे ॲनोनेसी फॅमिली काय आहे जास्त इन डिटेल आपल्याला नाही, फक्त काय लक्षात ठेवायचं जे रुमिनंट एंडोस्पर्म आहे त्यामध्ये काय होत असतं तो जो एंडोस्पर्म आहे तो अनइव्हनली काय होत असतो डिवाइड होत असतो. म्हणजे थोडक्यात त्याचा शेप असतो कसा इरेग्युलर.
आता ॲनोनिसी फॅमिली म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवायचं, जे सुपारी आपण खात असतो, सगळेच खात नाहीत सोडा, जी सुपारी असते कधी तर तुम्ही बघितली असेल, सुपारी कट केल्यावर आपल्याला जो मधला पार्ट दिसत असतो तो असा काहीतरी दिसत असतो जर बघितला असेल तर, आणि हा कसा असतो अनइव्हनली डिस्ट्रीब्युटेड असतो, त्याचं कसं कशाही पद्धतीचं असं स्ट्रक्चर असतं, त्याला काय म्हणायचं रुमिनंट एंडोस्पर्म. आत असा व्हाईट पार्ट असतो आणि बाजूला आपल्याला असं ब्राऊन कलरचा पार्ट दिसत असतो, आणि एक्झाम्पल कशाचं आहे रुमिनंट एंडोस्पर्मचं. आणखीन एक जो सेकंड एक्सेप्शन आहे ते आहे मोझाईक एंडोस्पर्म. आता जे मोझाईक एंडोस्पर्म आहे त्याचं एक्झाम्पल फक्त काय लक्षात ठेवा मेज. आता यामध्ये काय होत असतं, जे स्ट्रक्चर असतं, आता हे एक सायंटिस्ट आहे वेबर, त्या सायंटिस्टनं शोधून काढलं मोझाईक स्ट्रक्चरमध्ये काय दिसत असतं, तर एक्झाम्पल लक्षात ठेवा मेज किंवा त्याला झिया मेज म्हणतो आपण सायंटिफिक नेम. त्याचे जे मक्याचे जे दाणे असतात ते कसे पण म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला दिसून येत असतात, आणि ते त्याचे एक्झाम्पल कशाचं आहे मोझाईक एंडोस्पर्मचं. हे फक्त एक्सेप्शन आहेत, इन डिटेल क्वेश्चन तुम्हाला विचारत नाहीत, पण तरीसुद्धा आपल्याला जरासं एक्स्ट्रा माहीत पाहिजे. रुमिनंटचं एक्झाम्पल ॲनोनिसी म्हणजेच काय ते सुपारी, आणि जे मोझाईक एंडोस्पर्म आहे एक्सेप्शन त्याचं एक्झाम्पल लक्षात ठेवा काय मेज. आता हा सगळा पॉईंट झाला काय एंडोस्पर्मचा. परत एकदा मी रिवाइज करतोय, डबल फर्टिलायझेशन झाले, 2 मेल गॅमेट्स आहेत आपल्याकडं. पहिला काय झालं प्रोसेस सिनगॅमी, डबल फर्टिलायझेशन होत असताना, आणि सिनगॅमीमध्ये आपण काय बघितलेलं फ्युजन ऑफ मेल अँड जे फिमेल गॅमेट आहे एग सेल तयार काय होतं झायगोट, ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर जी सेकंड जे फ्युजन आहे ट्रिपल फ्युजन म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये काय तयार होणार आहे एंडोस्पर्म. आणि आता आपण काय बघितलं एंडोस्पर्मचे जे काही टाईप्स आहेत ते कुठल्या बेसिसवर बघितले आपण त्याच्या डिव्हिजनच्या नुसार. आता जे आपण बघणार आहे एंडोस्पर्मचे टाईप्स ते फक्त मी जरासं एक्स्ट्रा सांगतोय, ते पुढे आपण सीडमध्ये बघणारच आहे. एक असतात नॉन एंडोस्पर्मिक, एक शब्द काय वापरला बघा मी नॉन एंडोस्पर्मिक, आणि सेकंड काय आहे एंडोस्पर्मिक. आता हे समजण्यासाठी कॉमन एक्झाम्पल घेऊया आपण, जे बीन्स असतात किंवा जे काही डाळी असतात म्हणून आपण त्याला पीज वगैरे जे काही त्याचे एक्झाम्पल असतील, त्यामध्ये ती सीड कसली असतात नॉन एंडोस्पर्मिक असतात. ते काय असतात नॉन एंडोस्पर्मिक, त्यालाच म्हणायचं एक्स अल्ब्युमिनस. आणि हे सगळं आपण पुढं बघणार आहे विथ त्याची जे काही अॅनाटॉमी असेल ते, त्यामुळे फक्त एंडोस्पर्मचा शब्द आलाय त्याच्या रिलेटेड एक जो पॉईंट आहे तो फक्त मी सांगतोय. नॉन एंडोस्पर्मिक सीड म्हणजे काय, ज्या सीडमध्ये आपल्याला काय माहिती आहे बघा स्ट्रक्चर एंडोस्पर्म आहे, इकडं झायगोट आहे. झायगोटचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे एम्ब्रिओमध्ये. त्या एम्ब्रिओला जे न्यूट्रिशन आहे ते प्रोव्हाइड करायचं काम कोण करणार आहे एंडोस्पर्म. सपोज जर कन्सिडर करूया आपण या एम्ब्रिओनं सगळा हा एंडोस्पर्म काय केला कंझ्युम केला, सगळा एंडोस्पर्म खाल्ला, तर त्या सीडमध्ये एंडोस्पर्म राहणार नाही, म्हणून त्याला काय म्हणायचं नॉन एंडोस्पर्मिक. काय सांगतो परत जरा लक्ष द्या. एंडोस्पर्मचं काय काम आहे न्यूट्रिशन प्रोव्हाइड करायचं कुणाला या एम्ब्रिओला. त्या एम्ब्रिओनं सगळा जो एंडोस्पर्म आहे त्याला प्रोव्हाइड केलेला तो सगळा कंझ्युम केला, तर जे सीड तयार झाले त्या सीडमध्ये एंडोस्पर्म अब्सेंट असणार आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं नॉन एंडोस्पर्मिक सीड. त्याच्या उलट जर एंडोस्पर्म आहे तसा राहिला एंडोस्पर्म राहिला तर ते काय त्याला काय म्हणणार आपण एंडोस्पर्मिक सीड, त्यालाच म्हणायचं अल्ब्युमिनस. त्यालाच काय म्हणायचं अल्ब्युमिनस. त्याला एक्स अल्ब्युमिनस का म्हणायचं, आणि हे कुठल्या कुठल्या प्रकारे त्याचे एक्झाम्पल असतात ते बघूया आपण. थोडंसं कॉमन एक्झाम्पल इथं लक्षात ठेवा, नॉन एंडोस्पर्मिक बीन्स आणि इकडे एंडोस्पर्मिक मेज. जरासं समजण्यासाठी डायकॉट काय मोनोकॉट काय स्पेसिफिक जो आपण सीडचा टॉपिक आहे तेव्हा बघणार आहे. आता ते झाल्यावर आता स्टेप आपण सगळ्या बघितल्या बघा, डबल फर्टिलायझेशन झालंय, एंडोस्पर्मची सुद्धा डेव्हलपमेंट आपण बघितली, त्याचे टाईप्स सुद्धा बघितले. आता सगळ्यात महत्त्वाचा या सिलेबस मधला जो या चॅप्टर मधला जो महत्त्वाचा जो पार्ट आहे तो कुठला आहे तर एम्ब्रिओ. स्टेप काय समजली झायगोट झाला, तर झायगोट पासून होणार आहे आपल्याला माहिती आहे एम्ब्रिओ, पण कुठले कधी होणार आहे एंडोस्पर्मची डेव्हलपमेंट झाल्यावर. एंडोस्पर्म तयार झाला, तिसरा त्याची काय झाली डेव्हलपमेंट झाली, आणि हा एंडोस्पर्म कशापासून तयार होणार आहे ट्रिप्लॉइड प्रायमरी एंडोस्पर्म न्यूक्लियस पासून, म्हणजे ट्रिपल फ्युजन झाल्यावर तयार होणार एंडोस्पर्म. एंडोस्पर्म तयार झाल्यावर पुढे काय होणार आहे झायगोटचं कन्व्हर्जन एम्ब्रिओमध्ये. कारण पहिला त्या डेव्हलपिंग एम्ब्रिओला काय पाहिजे न्यूट्रिशन पाहिजे, आणि जर न्यूट्रिशन पाहिजे असेल तर पहिला डेव्हलपमेंट कोणाची झाली पाहिजे एंडोस्पर्मची का झायगोटची, तर डेव्हलपमेंट झाली पाहिजे एंडोस्पर्मची, नंतर झायगोटची काय होणार डेव्हलपमेंट होणार कशामध्ये एम्ब्रिओमध्ये.
आणि जे झायगोटची डेव्हलपमेंट होते एम्ब्रिओमध्ये त्याच प्रोसेसला काय म्हणायचं, एम्ब्रिओजेनेसिस. एम्ब्रिओजेनेसिस. आता इथे शब्द काय वापरलाय बघा मी, एम्ब्रिओजेनेसिस. म्हणजे थोडक्यात काय, डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ कशापासून, तर झायगोट पासून. साधं सिंपल आहे. झायगोट कसं आहे, डिप्लॉइड आहे का ट्रिप्लॉइड, तर डिप्लॉइड. आता टोटल जर तुम्हाला क्वेश्चन विचारला डबल फर्टिलायझेशन मध्ये किती न्यूक्लियाय पार्टिसिपेट करतात, तर त्याचा आन्सर व्यवस्थित लक्षात ठेवा. काय, 5 न्यूक्लियाय काय करतात, पार्टिसिपेट करतात डबल फर्टिलायझेशन मध्ये. आणि ते 5 कसं आपल्याला माहित आहे, 3 कुठं आहेत, तर ट्रिपल फ्युजन मध्ये, 2 कुठं आहेत या सिनगॅमी मध्ये. त्यामुळे टोटल एमसीक्यूला जर तुम्हाला क्वेश्चन विचारला किती न्यूक्लियाय पार्टिसिपेट करतात डबल फर्टिलायझेशन मध्ये, नंबर व्यवस्थित लक्षात ठेवा तो किती आहे, 5. ते झाल्यावर आता आपण प्रोसेस बघायची, ऍक्च्युअल काय आहे, एम्ब्रिओजेनेसिस. आणि ही प्रोसेस थोडीशी, ही जी काही डेव्हलपमेंट आहे थोडीशी मोठी आहे. आणि सगळ्या स्टेप वाईज मॅनरमध्ये ज्या काही डायग्राम्स असतात त्या एक एक आपण सगळ्या समजून घेऊया व्यवस्थित. आता पुस्तकात जेव्हा आता आपल्याला माहिती आहे की आपण काय अभ्यास केला, ॲनाट्रोपस ओव्ह्यूल, तेव्हा तुम्हाला मी सांगितलेलं चलाजा आणि मायक्रोपाईल व्यवस्थित समजून घ्या, कारण ते पुढे आपल्याला लागणार आहे कशामध्ये, डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओमध्ये. आता इथे समजून काय घ्यायचं आपल्याला, डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ म्हणजेच काय, एम्ब्रिओजेनेसिस. आता हा जो पार्ट आहे त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काय माहित पाहिजे, परत एकदा मी काढतोय काय, डबल फर्टिलायझेशन म्हणजे एम्ब्रिओ सॅक. आता इथे डेव्हलपमेंट कोणाची होणार आहे, एंडोस्पर्मची. आता महत्त्वाचा जो कुठला पार्ट आहे आपल्यासाठी, तर हा झायगोट, हा डिप्लॉइड झायगोट. त्याची डेव्हलपमेंट कशी होणार आहे एम्ब्रिओमध्ये, आता हे आपण अभ्यास करणार आहे. सिंपल प्रोसेस आहे, फक्त कन्फ्युजन काय होते, तर चलाजा आणि मायक्रोपाईल. पुस्तकात कधी कधी डायग्राम काय केली जाते, रिव्हर्स केले जाते, त्यामुळे हे जरासं समजून घ्यायचं. आता हा जो झायगोट आहे त्याबद्दल बघतोय आपण, काय आपल्याकडे डिप्लॉइड झायगोट, आणि याचं कन्व्हर्जन होणार आहे एम्ब्रिओमध्ये. आणि या सगळ्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या आपण बघणार आहे. आपल्याकडे काय, झायगोट, डिप्लॉइड, त्याचं काय झालं, डिव्हिजन झालं. डिव्हिजन एक एमसीक्यूचा क्वेश्चन आहे. डिव्हिजन होतं कसलं, मायटॉटिक. एमसीक्यूचा क्वेश्चन व्यवस्थित लक्षात ठेवा. डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओच्या वेळेला जे डिव्हिजन होतं ते कसलं असतं, तर मायटॉटिक. आणि मायटॉटिकचा आपल्याला रिझल्ट काय माहित आहे, तर 2 सेल तयार होतात. काय होतात, 2 सेल तयार होतात. आणि आणखीन एक क्वेश्चन विचारतात की जो डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ आहे त्यामध्ये डिव्हिजन कुठल्या प्रकारचं होत असतं, तर ट्रान्सवर्स डिव्हिजन. काय होत असतं, डिव्हिजन ट्रान्सवर्स. पहिलं मायटॉटिक डिव्हिजन झालं, 2 सेल तयार झाले. इथून पुढे जो पार्ट सगळा सांगणार आहे मी, व्यवस्थित जरा लक्ष द्या. आपल्याकडे काय आहे, डबल फर्टिलायझेशन झाल्यावर डिप्लॉइड झायगोट, त्याचं आता आपण डेव्हलपमेंट बघतोय. डिव्हिजन कसलं झालं, मायटॉटिक. रिझल्ट त्याचा काय, 2 सेल तयार झाले. आता इथं समजून काय घ्यायचं आपल्याला बघा, जेव्हा आपण हे सगळं स्ट्रक्चर बघत असतो, न्यूसेलस, त्याच्या बाजूला काय, हे इंटेग्युमेंट्स, हे आपण कशाचं बघितलेलं, तर ॲनाट्रोपस ओव्ह्यूलचं. ॲनाट्रोपस ओव्ह्यूलचं. तसे बरेच काही मी तुम्हाला ओव्ह्यूल सांगितलं, हेमिट्रोपस असू दे, ऑर्थोट्रोपस असू दे, पण आता काय बघायचं आपण, स्पेसिफिक ॲनाट्रोपस. आता यामध्ये काय, जे 2 पार्ट आहेत ते व्यवस्थित आपल्याला समजले पाहिजेत. आपल्याला माहिती आहे इथे वरचा जो पार्ट आहे तो कुठला असतो, एंड कुठला असतो, चलाजा. तो काय झाला, चलाजा. इकडे काय असतो, मायक्रोपाईल. पण जेव्हा आपण पुस्तकात जेव्हा ही डायग्राम बघत असतो तेव्हा काय केलेलं असतं, हे वर मायक्रोपाईल घेतात, खाली चलाजा घेतात. त्यामुळे जी ओव्हरऑल सगळी जी आपण पुढे सगळ्या स्टेप्स बघणार आहे त्या थोड्याशा कन्फ्यूज वाटत असतात आपल्याला, नक्की डेव्हलपमेंट कशी झाली एखाद्या सीडची, एखाद्या एम्ब्रिओची. त्यामुळे सगळ्या स्टेप वाईज मॅनरमध्ये जरा बघूया आपण व्यवस्थित. एकदम सिंपल प्रोसेस आहे. मायक्रोपाईल एंड, चलाजा एंड. जसं डायग्राममध्ये बघितलं आपण ॲनाट्रोपस ओव्ह्यूलच्या, तसंच आपण बघूया. आता हे जे 2 सेल तयार झाल्यात, हे जे काही 2 सेल तयार झाल्यात त्या सेलला नावं काय काय आहेत बघा. ह्याला म्हणायचं काय, अपायकल किंवा टर्मिनल सेल. अपायकल किंवा टर्मिनल सेल. कुठल्या एंडला आहे तो, चलाजा एंडला. जो मायक्रोपाईल एंडला आहे त्याला काय म्हणायचं, बेसल सेल. काय शब्द वापरले बघा मी, झायगोट आहे, पहिलं ट्रान्सवर्स मायटॉटिक डिव्हिजन झालं. चलाजल एंडला जो सेल आहे त्याला म्हटलं अपायकल ऑर टर्मिनल. मायक्रोपाईल एंडला जो सेल आहे त्याला काय म्हटलं, बेसल सेल. आता ते झाल्यावर त्याचं आणखीन एकदा डिव्हिजन होणार आहे. काय होणार, आणखीन एकदा डिव्हिजन होणार आहे. आता इथं महत्त्वाचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित आपण समजून घेऊया. जे अपायकल सेल आहेत किंवा टर्मिनल सेल आहे
त्याचं फर्दर कशामध्ये डेव्हलपमेंट होणार आहे तर एम्ब्रिओमध्ये. फर्दर डेव्हलपमेंट कशामध्ये होणार आहे एम्ब्रिओमध्ये. आता बघतोय आपण झायगोट, आता आपल्याला काय मिळवायचं आहे तर एम्ब्रिओ. आणि जी बेसल सेल आहे त्याचं कन्व्हर्जन होतं तर सस्पेन्सर सेलमध्ये. आता पहिलं बेसल सेलचं बघूया आपण. जी बेसल सेल आहे ती काय होते ट्रान्सव्हर्सली काय होते असे डिवाइड होते. आणि जरा मी डायग्राम फक्त मोठी काढतोय, पुस्तकात बारकी डायग्राम आहे आपल्या. आणि अशा ट्रान्सव्हर्स डिव्हिजन झाल्यावर टोटल एक 6 ते 10 सेल्स तयार होतात. टोटल सेल्स असे तयार होतात 6 ते 10 सेल्स तयार होतात. काही काही पुस्तकात 6 to 8 सेल लिहिलंय. कोण डिवाइड झालं बेसल सेल. आता ह्या ज्या सगळ्या सेल तयार झाल्यात त्या सेलला काय म्हणायचं, नंबर लक्षात ठेवा 6 to 10 सेल्स कुठल्याच डिवाइड झाल्या, कशापासून डिवाइड झाल्या बेसल सेल पासून. या सगळ्या सेलला म्हणायचं काय सस्पेन्सर सेल. काय म्हणणार आपण सस्पेन्सर सेल. नवीन शब्द आहे व्यवस्थित लक्षात ठेवा. काय शब्द वापरला मी सस्पेन्सर सेल. कशापासून तयार झाले, कशापासून डिव्हिजन होऊन बेसल सेल पासून. आता ते झाल्यावर महत्वाचा पार्ट बेसल सेलचा जो हे ज्या काही सगळे सस्पेन्सर सेल्स आहेत त्याच्या बेसला काय असणार तयार काय होणार आहे, एक सेल काय होतो थोडासा एनलार्ज होतो. त्या सेलला म्हणायचं काय हॉस्टोरियल सेल. काय म्हणणार आपण त्याला हॉस्टोरियल सेल. त्यालाच म्हणतो आपण साध्या सोप्या भाषेत सकिंग सेल. आपल्याला एक कुठं मॉर्फोलॉजीमध्ये गेले का आठवते का बघा हॉस्टोरियम, त्याच्यात रिलेटेड शब्द आहे हॉस्टोरियल सेल सकिंग सेल. काय आहे वर सस्पेन्सर सेल 6 to 10 नंबर लक्षात ठेवा. आणि सस्पेन्सर सेलच्या वर कोण असतो अपायकल किंवा टर्मिनल सेल. तो कशामध्ये डिवाइड होतो तर त्याचं स्ट्रक्चर असं तयार होतं 2 त्यानंतर 4 तयार होतात. आता जरा व्यवस्थित इथं लक्ष द्या काय शब्द वापरतोय मी. आणि प्रत्येक जे काही लेबल्स आहेत ते एकदम महत्वाचे आहेत. सस्पेन्सर सेल झालं हॉस्टोरियल सेल झालं. टिपला काय आहे अपायकल पार्टला हा जो पार्ट दिसतो त्याला काय म्हणायचं प्रो एम्ब्रिओ. शब्द काय वापरला मी प्रो एम्ब्रिओ. आता त्याच्या सेलनुसार त्याला नावं द्यायची. जर 4 सेल असतील तर त्याला काय म्हणणार क्वाड्रंट. आणि जर 8 असतील तर त्याला काय म्हणणार आपण ऑक्टेन. आता साधं सोपं आहे हे काही इन डिटेल एवढं तुम्हाला विचारत नाही. फक्त मी काय काय सांगतोय जरा व्यवस्थित जरा लक्ष द्या. पहिला आपण 3 स्टेप समजून घ्या. आता आपल्याकडे आहे डेव्हलपमेंट बघतोय आपण झायगोटची कशामध्ये तर एम्ब्रिओमध्ये. या सगळ्या स्टेप्स आपण बघणार आहे पुढं. त्या डेव्हलपमेंटला काय म्हणायचं एम्ब्रियोजेनेसिस. पहिलं डिव्हिजन झालं ट्रान्सव्हर्स 2 सेल तयार झाल्या अपायकल आणि टर्मिनल सेल. आणि दुसरं त्याला काय म्हटलं आपण सॉरी अपायकल किंवा टर्मिनल. आणि नंतर काय बेसल सेल. बेसल सेल डिवाइड झाली तयार काय झालं सस्पेन्सर सेल. नंबर लक्षात ठेवायचा 6 to 10. आणि ते सुद्धा कसे डिवाइड होतात ट्रान्सव्हर्स डिवाइड होतात. ट्रान्सव्हर्स डिवाइड झाले सस्पेन्सर सेल तयार झाले. सस्पेन्सर सेलच्या बेसला काय तयार झाले हॉस्टोरियल सेल. त्याला काय म्हणायचं सकिंग सेल. ते झाल्यावर सस्पेन्सर सेलच्या वर म्हणजे वर कोण असणार आहे इथं अपायकल किंवा टर्मिनल सेल. त्याची डेव्हलपमेंट कशामध्ये होते प्रो एम्ब्रिओमध्ये. आणि जर तिथे 4 असेल तर त्याला काय म्हणतो आपण क्वाड्रंट. 4 सेल तयार झाल्या म्हणजे एकाचे 2 दोनाचे 4 असे सेल तयार होत असतात. मायटोटिकली डिव्हिजन होत असतं. एमसीक्यूला व्यवस्थित लक्षात ठेवा. जे काही सगळं एम्ब्रियोजेनेसिसमध्ये डिव्हिजन होणार आहे ते सगळ्या सेल कशा डिवाइड होणार आहेत मायटोटिकली. रिझल्ट त्याचा काय असतो मायटोसिसचा 2 सेल. मग 2चे 4 4चे 8 8चे 16 असे सगळे सेल काय होत असतात डिवाइड होत असतात. आता आपल्याकडे काय आहे बघा जी डायग्राम आपण बघितली त्यामध्ये काय आहे प्रो एम्ब्रिओ सस्पेन्सर सेल आणि हॉस्टोरियल सेल. परत मी डायग्राम काढतो जरा व्यवस्थित लक्ष द्या. इथं काय काढले मी तर 4 सेल असलेले क्वाड्रंट असलेले काय प्रो एम्ब्रिओ. आता एक जरा नवीन एक शब्द लक्षात ठेवा व्यवस्थित हायपोफायसिस. हा जो पार्ट मी काढलाय त्याला काय म्हणायचं हायपोफायसिस. आणि हा शब्द थोडासा महत्वाचा आहे पुढे आपल्याला लागणार आहे. हायपोफायसिस झाल्यावर त्याच्या खाली ज्या सगळ्या सस्पेन्सर सेल्स आहेत तशा असणार आहेत. किती नंबर बघितला आपण 6 to 10. आणि त्याच्या बेसला काय बघितलं आपण तर हॉस्टोरियम. काय बघितलं आपण हॉस्टोरियल सेल. आता इथं नवीन एक शब्द काय आला हायपोफायसिस. शब्द काय आला आपल्याला हायपोफायसिस. जर सस्पेन्सर सेल मधली जी सेल असते टर्मिनल पार्टची सेल असते म्हणजे प्रो एम्ब्रिओच्या जी जवळची सेल असते म्हणजे प्रो एम्ब्रिओ झाल्यावर जी पहिली सस्पेन्सर सेल आहे
ती कशामध्ये काय झाली, थोडक्यात डेव्हलप झाली, थोडीशी एनलार्ज होते, त्याला म्हणायचं काय, हायपोफायसिस. शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा, हायपोफायसिस. बाकीच्या सस्पेन्सर सेल आहेत तशा आहेत आणि इथं काय आहे, हॉस्टोरियल सेल. आता पुढची डेव्हलपमेंट काय होत असते, हे जे सेल्स आहेत म्हणजे कोण, प्रो एम्ब्रियोचे सेल काय होत असतात, फर्दर डिवाइड होत असतात मायटोटिकली आणि त्याचा रिझल्ट काय दिसतो बघा आपल्याला. आता हे फक्त समजण्यासाठी मी असं काढतोय, पण 4 सेल पुढून 4 सेल पाठीमागं असतात. 4 सेल डिवाइड झाल्यावर मायटोटिकली काय होणार आहेत, 8 सेल तयार होणार आहेत. काय होणार आहेत, टोटल 8 सेल. आता हे स्ट्रक्चर असं दिसत नाही, ते फक्त मी समजण्यासाठी काढतोय तुम्हाला. आता इथं 8 सेल तयार झाले, 8 आहेत म्हटल्यावर त्याला काय म्हटलं आपण, ऑक्टेन. काय म्हटलं त्याला आपण, ऑक्टेन. बाकी सगळे स्ट्रक्चर काय असणार आहे, सिमिलर असणार आहे, सेम असणार आहे. इथं बघा हायपोफायसिस, आणि हायपोफायसिस सुद्धा काय होणार आहे, परत डिवाइड होणार आहे. ते झाल्यावर खालचे सगळे काय असणार आहेत, सस्पेन्सर सेल 6 to 10, आणि खाली काय झालं, हॉस्टोरियम. आता या सगळे डेव्हलपमेंट होत असताना आता काय बघितलं आपण, प्रो एम्ब्रियोचं डिव्हिजन झालं, 8 सेल तयार झाले, काय म्हटलं त्याला आपण, ऑक्टेन. परत याला डिव्हिजन झालं. आता डिव्हिजन होत असताना काय होते बघा, जे स्ट्रक्चर आहे, पुढे तुम्हाला मी डायग्राम काढतोय, थोडंसं वेगळं असतं, फक्त समजण्यासाठी. डिव्हिजन आता होते पेरिक्लायनल डिव्हिजन. पेरिक्लायनल डिव्हिजन झालं आणि इथं सेल तयार झाले असे. आता 8चे काय होणार आहेत, मायटोटिकली डिव्हिजन झाल्यावर टोटल किती तयार होणार आहेत, 16 सेल तयार होणार आहेत. कशामध्ये, प्रो एम्ब्रियोमध्ये. बाकी सगळे खालचं स्ट्रक्चर सेम असणार आहे. इथं काय आहे, हायपोफायसिस. हायपोफायसिस पण फर्दर काय होणार आहेत, मायटोटिकली डिवाइड होणार आहेत. 2चे 4, 4चे काय होणार आहेत, इथं असे 8 सेल तयार होणार आहेत. आता हे जे काही 8 सेल तयार झाले आहेत, शब्द मी काय वापरतोय जरा व्यवस्थित लक्ष द्या, हायपोफायसिस. आता हायपोफायसिस सुद्धा किती झालेत, 8 झालेत. आणि वर जे प्रो एम्ब्रियो आपण बघत होतो ते किती झाले, टोटल 16 झाले, 16 सेल. आता हे जे काही स्ट्रक्चर आहे, त्याला काय म्हणायचं, कसा एम्ब्रियो आहे तो, ग्लोब्युलर. शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा, काय, ग्लोब्युलर प्रो एम्ब्रियो. बाकी सगळे स्ट्रक्चर सेम असणार आहे. खाली काय असणार आहे, सस्पेन्सर सेल, आणि काय असणार आहे, हॉस्टोरियम. आता काय बघितलं बघा आपण, पहिला काय झालं, सेल डिवाइड झालती, ट्रान्सव्हर्स मायटोटिक डिव्हिजन झालं, 2 सेल तयार झालते. टर्मिनल अपायकलला काय म्हटलं आपण, कुठल्या एंडला होते, चलाजल एंडला का मायक्रोपाईल, तर चलाजल एंडला. मायक्रोपाईलला काय होतं, बेसल सेल, त्यांचं परत डिव्हिजन झालं बेसल सेलचं, 6 to 10 सस्पेन्सर सेल. पहिला सस्पेन्सर सेल त्याला म्हटलं आपण काय, हायपोफायसिस. शेवटचा सस्पेन्सर सेल त्याला काय म्हटलं आपण, हॉस्टोरियल सेल. वर टिपला काय असणार आहेत, अपायकल सेल, त्यालाच काय म्हटलं आपण, प्रो एम्ब्रियो. 4चे 8 झाले, ऑक्टेन स्टेज. 8चे 16 झाले, त्याला काय म्हटलं, आता स्पेसिफिक शब्द लक्षात ठेवायचा शेपनुसार, ग्लोब्युलर प्रो एम्ब्रियो. कारण तुम्हाला शेपवर सुद्धा क्वेश्चन विचारतात, त्याचा सिक्वेन्स विचारतात, त्यामुळे ते व्यवस्थित लक्षात ठेवा, ग्लोब्युलर. बाकी हायपोफायसिस सुद्धा काय झाले, डिवाइड झाले. आता इथं आपण जो पुढे पार्ट बघणार आहे तो जरा असं महत्वाचा आहे. जे हायपोफायसिस आहेत, जे काही सगळे हायपोफायसिस आहेत, त्या हायपोफायसिस मधले जे लोअर जो पार्ट आहे, तो तयार काय करणार आहे, तर रूट कॅप किंवा रूट टिप म्हणूया आपण त्याला. आणि जो वरचा जो पार्ट आहे, त्याच्यावरचे जे काही 4 सेल असणार आहेत, अपर सेल्स हायपोफायसिसचे, ते कशामध्ये कन्वर्ट होणार आहेत, तर रूट कॉर्टेक्स मध्ये. आता हा जरासा नवीन पॉईंट आहे, व्यवस्थित लक्ष द्या. हायपोफायसिस आहेत, सेल किती आहेत, 8. वरचे 4 काय झाले, रूट कॉर्टेक्स. खालचे 4 काय झाले, रूट कॅप किंवा रूट टिप. आता जो आपला 11वीचा चॅप्टर होता कुठला, मॉर्फोलॉजी मधला, त्यामध्ये आपण काय बघितलेलं, असं काय ते स्ट्रक्चर बघितलेलं आठवतंय का बघा, रूट कॅप. त्यानंतर जे काही रिजन्स होते, मेरिस्टेमॅटिक रिजन, त्यानंतर झोन ऑफ ॲब्झॉर्प्शन, ते सगळे जे आपण काय काय बघितलेलं स्ट्रक्चर, रूट हेअर वगैरे, त्यातला आपण काय बघतोय, हा पार्ट बघतोय, रूट टिप आणि रूट कॅप. कशापासून तयार झाले, हायपोफायसिसचे जे लोअर 4 सेल्स आहेत, लोअर 4 सेल्स आहेत, त्याची डेव्हलपमेंट कशामध्ये होणार आहे, तर रूट कॅप किंवा रूट टिप मध्ये. आणि वरचे जे 4 सेल्स आहेत त्याची डेव्हलपमेंट कशामध्ये होणार आहे, रूट कॉर्टेक्स किंवा आपण म्हणूया त्याला रूट मेरिस्टेम. आता हे सगळं झाल्यावर पुढचा जो पार्ट असणार आहे, शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा. आता कुठं आलोय आपण, ग्लोब्युलर प्रो एम्ब्रियो पर्यंत. ते झाल्यावर पुढचा जो शेप आहे तो महत्वाचा आहे. पहिला होणार ट्रायंग्युलर, आणि त्यानंतर काय होणार आहे,
तर हार्ट शेप आणि त्यानंतर हॉर्शू शेप, सगळे शेप बघूया आपण व्यवस्थित. आता इथं दोन जराशी महत्वाचे शब्द आहेत बघा. जे प्रो एम्ब्रियोचा आपण पार्ट बघतोय त्यामध्ये हे जे लोअर सेल्स आहेत, हे जे लोअर सेल्स आहेत ते तयार करणार आहेत काय, हायपोकोटाईल, तयार करणार हायपोकोटाईल. आणि जे अपर सेल्स आहेत ते तयार काय करणार आहेत, प्ल्युम्युल. आणि जो पुढचा पार्ट असणार आहे कॉटिलेडॉन. आता इथे जराशे काही नवीन शब्द आहेत, व्यवस्थित जरा लक्ष द्या. प्ल्युम्युल रॅडिकल आपल्याला गेल्यात, फक्त काय समजून घ्यायचं बघा. हायपोफायसिस हा एक शब्द आहे आणि हायपोकोटाईल एक शब्द आहे. पहिली सस्पेन्सर सेल त्याला म्हटलं आपण काय, हायपोफायसिस. त्याची परत डेव्हलपमेंट कशामध्ये होणार आहे, रूट कॅप, रूट कॉर्टेक्स. आता आपण काय बघितला नवीन शब्द, हायपोकोटाईल. आणि हायपोकोटाईल कुठला पार्ट कशापासून डेव्हलप झालाय, जो ग्लोब्युलर प्रो एम्ब्रियो आहे त्याचे जे हे लोअर सेल्स आहेत त्या लोअर सेल पासून काय होणार आहे, हायपोकोटाईल. आणि जे ऍक्च्युअल सीड असतं त्यामध्ये हायपोकोटाईल कुठं असतं, इपिकोटाईल कुठं असतं, कॉटिलेडॉन्स कुठं असतात, प्ल्युम्युल्स कुठं असतं ते आपण बघूया. लोअर जे प्रो एम्ब्रियोचे जे सेल्स आहेत कशामध्ये डेव्हलपमेंट होणार आहेत, हायपोकोटाईल. आणि हायपोफायसिस वेगळा आहे. हायपोकोटाईल नंतर जे अपर प्रो एम्ब्रियोचे सेल्स आहेत ते कशामध्ये डेव्हलपमेंट होणार आहेत, तर प्ल्युम्युल आणि कॉटिलेडॉन. आता प्ल्युम्युल आणि कॉटिलेडॉन त्या चॅप्टरमध्ये गेल्यात. आता पुढची डेव्हलपमेंट, ग्लोब्युलर शेप एक लक्षात ठेवा, सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवा. ग्लोब्युलर झाल्यावर तर असतो शब्द त्याला काय म्हणायचं, ट्रायंग्युलर. जे प्रो एम्ब्रियोचा जो पार्ट दिसतो तो आता त्याचा शेप कसा होतोय, असा ट्रायंग्युलर शेप होतोय. स्ट्रक्चरमध्ये थोडेसे काय होतात, फर्दर काय होतात, डेव्हलपमेंट होत असते. आणि जेव्हा जेव्हा सेल्स वाढत असतात त्याच्या शेपमध्ये सुद्धा काय होत असतो, थोडासा चेंज होत असतो. आता बाकी सगळं आपल्याला माहित आहे काय आहे ते. सस्पेन्सर सेल आपल्याला माहित आहे, हॉस्टोरियल सेल्स आपल्याला माहित आहे, हायपोफायसिस माहित आहे. आता हा जो शेप झालाय कशाचा, प्रो एम्ब्रियोचा, तो कसा आहे फक्त लक्षात ठेवायचा, ट्रायंग्युलर. आता जो ट्रायंग्युलर शेप झाला कशानंतर, ग्लोब्युलर नंतर. बाकी सगळ्या प्रोसेस सेम आहेत. ट्रायंग्युलर शेप झाल्यावर पुढचा जो शेप आहे तो कसा आहे, तर हार्ट शेप. तो कसा झालाय, असा हार्ट शेप तयार झालाय. आणि बाकीचे सगळे जे पार्ट असणार आहेत, सस्पेन्सर सेल, हायपोफायसिस, सगळं काय आहे, सेम आहे, हॉस्टोरियल सेल. फक्त इथे जरा लक्ष द्या, हा जो पार्ट आहे, जो दोन जे प्रो एम्ब्रियोचे जे पार्ट आहेत, आता दोन असे पार्ट दिसणार आहेत आपल्याला. आणि हार्ट शेपच्या जो मध्ये पार्ट दिसतो त्याला काय म्हणायचं, प्ल्युम्युल. त्याला काय म्हणायचं, प्ल्युम्युल. आणि स्पेसिफिक आता आपण काय बघतोय, कशाचं बघतोय, तर डायकॉटचं. आणि हे जे दोन पार्ट आहेत ते कशामध्ये डेव्हलपमेंट होणार आहेत परत, तर कॉटिलेडॉन्स मध्ये. शब्द काय वापरला मी, हार्ट शेप. आता जरासं मगाशी एक शब्द गेला आपल्याला काय, प्ल्युम्युल, रॅडिकल, जे काय असतील ते, इपिफायसिस, हायपोफायसिस, ते जरा व्यवस्थित सांगतो. हा जो पार्ट दिसतोय त्याला म्हणायचं काय, एम्ब्रियोनल ऍक्सिस. एम्ब्रियोनल ऍक्सिस. आणि त्यानंतर इथं आपण एक लेअर कन्सिडर करूया. ही त्या एम्ब्रियोनल ऍक्सिस आपण जर कन्सिडर केला व्यवस्थित, आणि एक सीड सुद्धा तुम्हाला काढून दाखवतो समजत नसेल तर. सपोज हे आपण कन्सिडर करूया काय, डायकॉट सीड आहे. आणि आपल्याला 11वीच्या मॉर्फॉलॉजीमध्ये गेलंय बघा, हा पार्ट काय असतो, एम्ब्रियोनल ऍक्सिस, किंवा त्याला कॉटिलेडॉनरी आपण काय म्हणत असतो, नोड म्हणत असतो. ते झाल्यावर हे दोन काय झाले, कॉटिलेडॉन झाले. लोअरचा जो पार्ट आहे त्याला काय म्हणायचं, रॅडिकल. आणि रॅडिकल पासून काय तयार होत असतं आपल्याला माहित आहे, रूट्स तयार होत असतात. आणि जो वरचा पार्ट आहे त्याला काय म्हणतो आपण, टिपचा, प्ल्युम्युल. आणि प्ल्युम्युल पासून काय तयार होत असतं आपल्याला माहित आहे, शूट सिस्टीम. आता जे हायपोकोटाईल किंवा इपिकोटाईल आहे ते जरा समजून घ्या आपण. हा जो कॉटिलेडॉनरी नोड आहे त्याच्या वरचा पार्ट, वरचा म्हणजे त्याला काय म्हणतो, अबाव इपिकोटाईल. इपिकोटाईल. जो लोअर पार्ट आहे त्याला काय म्हणणार आपण, हायपोकोटाईल. साधे सोपे शब्द आहेत. इपी म्हणजे अबाव, हायपो म्हणजे बिलो. सेंटरला कन्सिडर काय करायचं आपण, कॉटिलेडॉनरी नोड. आणि हा जो सगळा कंप्लीट आहे त्याला काय म्हणायचं आपण, एम्ब्रियोनल ऍक्सिस. आणि हे कधीच आहे, हे सीडची डेव्हलपमेंट झाल्यावर, कंप्लीट डेव्हलपमेंट झाल्यावर. प्ल्युम्युल आणि रॅडिकल हे एकदम सिंपल आहेत, ते आपल्याला माहित आहेत काय आहेत ते. आता जो शेप झालाय तो कसा आहे, हार्ट शेप. सेंटरला काय आहे, प्ल्युम्युल. आणि त्यानंतर बाजूला दोन काय आहे, फर्दर डेव्हलपमेंट कशामध्ये होणार आहे, कॉटिलेडॉन्स मध्ये. त्यानंतर जो शेप आहे पुस्तकात आपल्याला मेन्शन केला नाही तर सुद्धा आपल्याला माहित पाहिजे सिक्वेन्स नीटच्या दृष्टीनं.
हार्ट शेप झाल्यावर जो शेप तयार होत असतो त्याला म्हणायचं काय, टॉर्पिडो. त्याला काय म्हणायचं, टॉर्पिडो असा शेप दिसत असतो कशाचा, प्रो एम्ब्रिओचा. बाकी सगळं स्ट्रक्चर सेम आहे, सस्पेन्सर सेल, पॉस्टोरियल सेल सगळं स्ट्रक्चर सेम आहे. शेप कसा झालाय आता, इकडं हार्ट ट्रायंग्युलर, नंतर इकडं काय त्याला म्हटलं आपण तर टॉर्पिडो. नवीन शब्द आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, टॉर्पिडो. आता टॉर्पिडो झाल्यावर पुस्तकात एक थोडीशी इन्व्हर्ट केला डायग्राम, त्यामध्ये जरासं आपण समजून घ्या काय आहे ते. स्टेप सगळ्या व्यवस्थित बघा, ग्लोब्युलर, त्यानंतर ट्रायंग्युलर, त्यानंतर सिक्वेन्स काय झाला, हार्ट शेप. हार्ट शेप झाल्यावर काय आहे, टॉर्पिडो. आणि जो लास्ट शेप असणार आहे तो काय असतो तर त्याला म्हणायचं हॉर्शू शेप. आता हॉर्शू शेप मध्ये काय होत असतं, हे जे कॉटिलेडॉन्स आहेत ते काय होत असतात, असे ग्रो होत असतात. सेंटरला काय माहिती आहे आपल्याला, न्यूम्यूल, आणि त्याच्यावर हा सेकंड काय होणार आहे, असा कॉटिलेडॉन काय होणार आहे, ग्रो होणार आहे. जे आपल्याला सगळं जो शेप आहे ऍक्च्युली तो कशासारखा दिसत असतो तर हॉर्शू शेप सारखा दिसत असतो. त्यामुळे सिक्वेन्स व्यवस्थित लक्षात ठेवा. काय काय पद्धतीने मी सगळं रिवाइज करतोय. पहिला काय झालं, सगळ्या स्टेप वाईज मॅनरमध्ये बघूया आपण कशाची डेव्हलपमेंट बघतोय, एम्ब्रिओची. एम्ब्रिओ सुरुवातीला एक सेल कन्सिडर करूया, ती कशी आहे, डिप्लॉइड सेल. डिप्लॉइड सेलचं काय डिव्हिजन झालं, मायटॉटिक डिव्हिजन. मायटॉटिक डिव्हिजन झाल्यावर काय काय झालं आपण बघितलंय, ज्या दोन सेल तयार झाले, चलाजलला काय म्हटलं आपण, बेसल का टर्मिनल. चलाजलला काय आहे, टर्मिनल किंवा अपायकल सेल. आणि त्याचं फर्दर कशामध्ये डेव्हलपमेंट होणार आहे तर एम्ब्रिओमध्ये. आणि जो लोअर पार्ट आहे ते तयार काय करतात, सस्पेन्सर सेल. आता सस्पेन्सर सेलचं काय काम असतं तर सस्पेन्सर सेलचं काय काम असतं, जेव्हा आपण बघत असतो हा एम्ब्रिओ सॅक, इथं काय असतो एंडोस्पर्म आणि इथं काय असतो एम्ब्रिओ. त्या एम्ब्रिओला त्या फूडपर्यंत पुश करायचं काम कोण करणार आहे, सस्पेन्सर सेल. त्याला ढकलायचं काम कोण करणार आहे, सस्पेन्सर सेल. प्रत्येक ह्याचं प्रॉपर असं स्पेसिफिक काय आहे, फंक्शन आहे. जे काय काय नवीन शब्द आलेत ते आणखीन एकदा व्यवस्थित आपण रिवाइज करूया. शेप मी काय काय सांगितलं, क्रम विसरायचा नाही. ग्लोब्युलर, त्यानंतर काय आहे ट्रायंग्युलर. ट्रायंग्युलर झाल्यावर काय आहे तर हार्ट शेप, आणि हार्ट शेप झाल्यावर काय आहे आपल्याला माहिती आहे हॉर्शू शेप. हा जो सिक्वेन्स आहे व्यवस्थित लक्षात ठेवा. मॅच्युअर जो एम्ब्रिओ आहे तो कसा दिसतो आपल्याला, हॉर्शू शेप. त्यामध्ये सुद्धा परत काय होत असतात, डेव्हलपमेंट होत असतात. पण हा सिक्वेन्स विसरू नका, ग्लोब्युलर, ट्रायंग्युलर, हार्ट आणि हॉर्शू शेप. कारण ह्याच्यावर सिक्वेन्सवर सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. सिंपल आहे, फार काय अवघड नाही. हे एकदा ॲनिमेशनच्या थ्रू सुद्धा मी तुम्हाला एका लेक्चरमध्ये व्यवस्थित समजून सांगतो. आता आज आपण फक्त काय बघितलं तर डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ. काय बघितलं आपण, डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ. सिंपल प्रोसेस आहे. आता जर तुम्ही पुस्तकात बघितलं असेल, NCERT किंवा काही काही जे कुठले पण जे प्रकाशनाची पुस्तकं असतात त्यामध्ये काय होत असतं की चलाजल आणि मायक्रोपाईल एंड यामध्ये थोडासा बदल करत असतात. ते डायग्राममध्ये काय करतात, आपण अभ्यास करत असताना आपल्याला काय सांगतात, ॲनाट्रोपोस ओव्हलचं स्ट्रक्चर, वर चलाजा खाली मायक्रोपाईल. पण जेव्हा आपण बघत असतो डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ तेव्हा डायग्राम बरोबर उलटी करतात, वर टाकतात मायक्रोपाईल, खाली टाकतात चलाजा. म्हणजे त्यामुळे काय होत असतं, विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होत असतं ही ॲक्च्युअल प्रोसेस कशी होते. आता हे ॲनिमेशनच्या थ्रू सुद्धा मी तुम्हाला एका पुढच्या लेक्चरला सांगतो, कारण प्रोसेस ही फार मोठी आहे डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रिओ. आणि ते झाल्यावर जो पुढचा आपला पार्ट आहे जो नवीन इन्क्लूड केला आपल्या सिलेबसमध्ये, प्रो एम्ब्रिओ असू दे किंवा सीड फॉर्मेशन असू दे, ते आपण पुढच्या लेक्चरला बघूया. आजच्या पुरतं आपण इथे थांबूया. जे पॉईंट सांगितलं ते व्यवस्थित रिवाइज करा.